श्री ज्ञानेश्वरी अध्याय 9. ग्रीष्माच्या अतिरसी सबिजे तृणे जैसी मागुती भूमिसी सुदिने होती. का वार्षिये ढेंडे फिटे जेव्हा शारदियेचा अणुघडू फुटे. तेव्हा घनजात आटे गगनीचे गगनी. नातरी आकाशाचे खोपे वायू निवांतुची लोपे. का तरंगता हरपे जळी जेवी. अथवा जागिनलिये वेळे स्वप्नमणीचे मनी मावळे. तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पक्षयी. मग कल्पादी पुढती मीची सृजी ऐसी वंदती. तरी इये विषयी निरुती उपपत्ती आईक. तरी हेची प्रकृती किरीटी मी स्वकीया सहजे अधिष्टी. तेथ तंतुम समवायपटी जेवी विनावनी दिसे. मग तिये विनावनीचेनी आधारे लहाना चौकडिया पटत्व भरे. तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय. जैसे विरजनियाचे निसंगे दुधची आटे जो लागे. तैसी प्रकृती अंगारिगे सृष्टीपणाचिया. बीज जळाची जवळीक लाहे आणि तेची शाखोपशाखी होय. तैसे मज करणे आहे भूतांचे हे. अगानगर हे राये केले या म्हणनया साचपन कीर आले. परिनिरुते पाहता काय सिनले रायाचे हात. आणि मी प्रकृती अधिष्ठी ते कैसे जैसा स्वप्नी जो असे. मग तोची प्रवेशे जागृतावस्थे. तरी स्वप्नौनी जागृती येता काय पाय दुखती पंडू सुता. की स्वप्ना माझी असता प्रवासू होय. या आघवियाचा अभिप्रावो काही जे हे भूतसृष्टीचे काही. मज एकही करणे नाही ऐसाची अर्थू. जैसी राये अधिष्ठिली प्रजा व्यापारे आपुलालिया काजा. तैसा प्रकृती संगू हा माझा एर करणे ते इयेचे. पाहे पा पूर्णचंद्राची ये भेटी समुद्री अपार भरते दाटी. तेथ चंद्रासी काय किरीटी उपखा पडे. जडपरी जवळिका लोह चळे तरी चळो का. तरी कवनु शिणू भ्रामका सन्निधानाचा. किंबहुना या परी मी निज प्रकृती अंगीकारी. आणि भूतसृष्टी एकसरी प्रसवोची लागे. जो हा भूतग्रामू आघवा असे प्रकृती अधीन पांडवा. जैसी बीजाचिया वेल पालवा समर्थ भूमी. नातरी बाळादिका वयसा गोसावी देहसंगू जैसा. अथवा घनावळी आकाशा वार्षिये जेवी. का स्वप्नासी कारण निद्रा तैसी प्रकृती हे नरेंद्रा. या अशेषाही भूतसमुद्रा गोसावी निगा. स्थावरा आणि जंगमा स्थूळा अथवा सूक्ष्मा हे असो भूतग्रामा प्रकृतीची मूळ. म्हणोनी भूते हन सृजावी का सृजिली प्रतिपाळावी. इये करणीन एती आघवी आमुचिया अंगा. जळी चंद्रिकेचिया पसरती वेली. ते वाढी चंद्रे नाही केली. तेवी माते पावोनी ठेली दुरी कर्मे.
अंगे सुटलिया सिंधू जळाचा लोटू, न शके धरू सैंधवाताचा घाटू. तेवी सकळ कर्मा मीच शेवटू, ती काय बांधती माते. घुमरजांची पिंजरी, वाजतिया वायू ते जरी होकारी. का सूर्यबिंबा माझारी, अंधारे शिरे. हे असो पर्वताची हृदयीचे, जेवी पर्जन्यधारास्तवन खोच. तेवी कर्मजात प्रकृतीचे न लगे मज. एरवी इये प्रकृती विकारी, एकू मीची आहे अवधारी. परी उदासीनाची या परी करीना करवी. जैसा दीपू ठेविला परिवरी, कवना ते नियमी ना निवारी. आणि कवन कवनिये व्यापारी, रहाटे तेही नेने. तो जैसा का साक्षी भूतू, गृहव्यापार प्रवृत्ती हेतू. तैसा भूतकर्मी अनासक्तू, मी भूती असे. हा एकची अभिप्रायो पुढत पुढती, काय सांगो बहुता उपपत्ती. येथे एक हेळा सुभद्रापती, एतुले जानपा. जे लोकचेष्टा समजता, जैसा निमित्त मात्र का सविता. तैसा जगत प्रभवी पंडुसुता, हे तुम्ही जाणे. काजे मिया अधिष्ठिलिया प्रकृती, होती चराचराचिया संभूती. मनोनी मी हे हेतू हे उपपत्ती घडेयया. आता येणे उजिवडे निरुते, न्याहाळी पा ऐश्वर्य योगाते. जे माझ्या ठाई भूते, परिभूती मी नसे. अथवा भूते ना माझ्या ठाई, आणि भूता माझी मी नाही. या खुणा तू कही चुको नको, हे सर्वस्व आमुचे गूढ. परिदाविले तुझ उघड, आता इंद्रिया देऊनी कवाड. हृदयी भोगी, हा दंशू जवनये हाता. तव माझे साचोकारे पण पार्था, न सापडेगा सर्वथा जेवी तू शिकन. एरवी अनुमानाचे निपैसे, आवडे कीर कळले ऐसे. परिमृगजळाचे नि ओलांशे, काय भूमी तिमे. जे जाळ जळी पांगिले, तेथ चंद्रबिंब दिसे आतुडले. परिथडिये काढून झाडिले, तेव्हा बिंबके सांगे. तैसे बोलवरी वाचा बळे, वायाची झकविजती प्रतीतीचे डोळे. मग साचोकारे बोधा वेळे, आथीना होईजे. किंबहुना भवाभ्याया, आणि साचे चाड आथी जरी मिया. तरी तुगा उपपत्ती इया जतन कीजे. एरवी दिटी वेधली कवळे, तै चांदनिया ते म्हणे पिवळे. तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे, देखती दोष. नातरी ज्वरे विटाळले मुख, ते दुधाते म्हणे कडू विख. तेवी अमानुषा मानुष, मानती माते. म्हणूनी पुढत पुढती धनंजया, झणे विसंबसी या अभिप्राया. जे इया स्थूल दृष्टी वाया, जाई जेलगा. पै स्थूल दृष्टी देखती माते, तेची न देखणे जाण निरुते. जैसे स्वप्नीचे नि अमृते, अमर नोहिजे. एरवी स्थूल दृष्टी मूढ, नाते जाणती कीर दृढ. परिते जाणनेची जाणनेया आड, रिगोनी ठाके. जैसा नक्षत्राची या आभासासाठी, घातू तया हंसा. माझी रत्नबुद्धीची या आशा रिगोनिया.
सांगे गंगा या बुद्धी मृगजळ, ठाकोनी आलियाचे कवन फळ, काय सुरतरू म्हणोनी बाभुळ सेविली करी, हा निळयाचाची दुसरा, या बुद्धी हा तू घातला विखारा, कारतने म्हणोनी गारा वेची जेवी, अथवा निधान हे प्रगटले, म्हणोनी खदिरांगार खोळे भरिले, का सावली नेनता घातले कुम्हा सिंहे, तेवी मी म्हणोनी प्रपंची, जिही बुडी दिधली कृतनिश्चयाची, तिही चंद्रासाठी जेवी जळींची प्रभा धरिली, तैसा कृतनिश्चय वाया गेला, जैसा कोण्ही एकू कांजी प्याला, मग परिणाम पाहो लागला अमृताचा, तैसे स्थूलाकारी नाशिवंते, भरवसा बांधोणी चित्ते, पाहती मज अविनाशा ते तरी कैचा दिसे, अशा काही पश्चिम समुद्राची या तटा, निघिजेत आहे पूर्विलिया वाटा, का कोंढा कांडिता सुभटा कनजोडे, तैसे विकारले हे स्थूळ, जाणितले आम्ही जाणवतसे केवळ, काही फेन पिता जळ सेविले होय, म्हणोनी मोहिलेनी मनोधर्मे, हेची मी मानुनी संभ्रमे, मग येथीची जिये जन्म कर्मे, तिये मजची म्हणती, एतुलेनी अनामा नाम, मज अक्रियासी कर्म, विदेहासी देहधर्म आरोपिती, मज आकार शून्य आकारू, निरुपाधिका उपचारू, मज विधिवर्जिता व्यवहारू आचारादिक, मज वर्णहीना वर्णू, गुणातीतासी गुणू, मज अचरणा चरणू अपानिया पाणी, मज अमेया मान, सर्वगतासी स्थान, जैसे से जे माझीवन निदेला देखे, तैसे अश्रवणा श्रोत, मज अचक्षुषी नेत्र, अगोत्रागोत्र अरूपारूप, मज अव्यक्तासी व्यक्ती, अनार्तासी आरती, स्वयं तृप्ता तृप्ती भाविती गा, मज अनावरणा प्रावरण, भूषणातीतासी भूषण, मज सकळ कारणा कारण देखती ते, मज सहजाते करीती, स्वयंभाते प्रतिष्ठिती, निरंतराते आव्हानिती विसर्जिती गा, मी सर्वदा स्वतः सिद्धू, तो की बाळ तरुण वृद्धू, मज एकरूपा संबंधू जाणती ऐसे, मज अद्वैतासी दुजे, मज अकर्तयासी काजे, मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती, मज अकुळाचे कुळ वाणिती, मज नित्याचे निधणे शिणती, मज सर्वांतराते कल्पिती अरिमित्र गा, मी स्वानंदाभिरामू, तया मज अनेक सुखाचा कामू, आघवाची मी असे समू की म्हणती एकदेशी, मी आत्मा एक चराचरी, म्हणती एकाचा कैपक्ष करी, आणि कोपोनी एका ते मारी हेची वाढविती, किंबहुना ऐसे समस्त जे हे मानुष धर्म प्राकृत, तयांची नाव मी ऐसे विपरीत ज्ञान तयांचे, जव आकारू एक पुढा देखती, तव हा देव येणे भावे भजती, मग तोची विघडलिया टाकीती नाही म्हणोनी,
माते येणे येणे प्रकारे, जाणती मनुष्य ऐसेनी आकारे, म्हणूनी ज्ञानची ते आधारे, ज्ञानासी करी. या लागी जन्मलेची ते मोघ, जैसे वार्षिये विनमेघ, का मृगजळाचे तरंग दुरुनीच पहावे. अथवा कोल्हेरीचे असिवार, नातरी ओडंबरीचे अलंकार, की गंधर्व नगरीचे आवार आभासती का. साबरी वाढिन्नल्या सरळा, वरी फळ नाही आतू पोकळा, का स्तन झाले गळा शेळिये जैसे. तैसे मूर्खांचे तया जियाले, आणि धिग कर्म तयांचे निपजले, जैसे सावरी फळ आले घेपे ना दीजे. मग जे काही ते पढिन्नले, ते मरकटे नारेळे तोडिले, का आंधळ्या हाती पडिले मोती जैसे. किंबहुना तयांची शास्त्रे, जैसी कुमारी हाती दिधली शस्त्रे, का अशौच मंत्रे बीजे कथिली. तैसे ज्ञान जात तया, आणि जे काही आचरले गा धनंजया, ते आघवीचे गेले वाया जे चित्तहीन. पैतमो गुणाची राक्षसी, जे सुबुद्धी ते ग्रासी, विवेकाचा ठाऊची पुसी निशाचरी जे. तिये प्रकृतीवर पडे जाले, म्हणूनी चिंतेचे निकपाटे गेले, वरी तामसियेचिये पडिले मुखा माझी. जेथ आशेचिये लाळे, आंतू हिंसा जिभलोळे, तेवीची असंतोषाचे चाकळे अखंड चघळी. जे अनर्थाचे कानवेरी, आवाळुवे चाटीत निघे बाहेरी, जे प्रमाद पर्वतीची दरी सदाची मातली. जेथ द्वेषाची दाडा, खसखसा ज्ञानाचा करीती रगडा, जे अगस्ती गवसणी मूढा स्थूल बुद्धी. ऐसे आसुरिये प्रकृतीचे तोंडी, जे जाले गा भूतोडी, ते बुडोनी गेले कुंडी व्योमोहाच्या. एवं तमाचिये पडिले गर्ते, न पविजतीची विचाराचे निहाते. हे असो ते गेले जेथे, ते शुद्धीची नाही. म्हणूनी असो तू इथे वायानी, कायशी मूर्खाची बोलणी, वाया वाढविता वाणी शिनेल हन. ऐसे बोलिले देवे, तेथ जी जी म्हणितले पांडवे, आईके जेथ वाचा विसवे ते साधू कथा. तरी जयाचे चोखटे मानसी, मी होऊनी असे क्षेत्र संन्यासी. जया निजैलिया ते उपासी वैराग्य गा. जयाचिया आस्थेचिया सद्भावा, आतू धर्म करी राणीवा. जयांचे मन ओलावा विवेकासी. जे ज्ञानगंगे नाहाले, पूर्णता जेवू निघाले, जे शांतीसी आले पालवनवे. जे परिणामा निघाले कोंभ, जे धैर्य मंडपाचे स्तंभ, जे आनंद समुद्री कुंभ चुबळ कोणी भरिले. जया भक्तीची एतुली प्राप्ती, जे कैवल्या ते परवते सर म्हणती. जयाची लिळे माझी नीती जियाली दिसे. जे आघवांची करणी, लेईले शांतीची लेणी. जया ते चित्त गवसनी व्यापका मज. ऐसे जे महानुभाव,
दैवीये प्रकृतीचे दैव, जे जाणोनिया सर्व स्वरूप माझे. मग वाढतेनी प्रेमे, माते भजती जे महात्मे. परी दुजे पण मनोधर्मे, शिवतले नाही. ऐसे मीच होऊनी पांडवा, करीती माझी सेवा. परी नवलावो तो सांगावा, असे ऐक. तरी कीर्तनाचे नि नटनाचे, नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे. जे नामची नाही पापाचे, ऐसे केले. यमदमा अवकळा आणिली, तीर्थे ठायावरुनी उठविली. यमलोकीची खुंटली रहाटी आघवी. यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवनाते दमावे. तीर्थे म्हणती काय खावे, दोष औषधासी नाही. ऐसे माझे निनाम घोषे, नाहीची करती विश्वाचे दुःखे. अवघे जगची महासुखे, दुमदुमीत भरले.